नमस्कार. हांव चंद्रिका मल्ल्या. विश्व कोंकणी केंद्र यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांक आत्मीय स्वागत. विश्व कोंकणी केंद्र कीर्ती मंदिरांतले कोंकणी माणिक ह्या सरणींतू आजी ख्यात निर्देशक श्याम बेनगल हांगेले वळख दितस. श्याम बेनगल निर्देशक आणि चित्रकथाकार जावन आशिल्लो. तांकां हिंदी सिनेमा निर्देशना खातीर 7 फावटी राष्ट्रीय पुरस्कार लाभला. त्यांनी राज्यसभाचे सांदो जावन आशिल्ले. श्याम बेनगल आंध्र प्रदेशाचे अलवाल गावांतू 14 डिसेंबर 1934 इस्वेंतू श्रीमती सरस्वती आणि भवानी शंकर राव दंपतीले सुपुत्र जावन जल्मले. त्यांनी उस्मानिया विश्वविद्यानिलया साकून अर्थशास्त्रांतू MA पदवी जोडल्या. 1959 इस्वींतू श्याम बेनगलान जाहिरात क्षेत्रांतू जाहिरात बरोवपी जावन वृत्ती आरंभ केले. त्या क्षेत्रांतू त्यांनी साबार 900 जाहिरात तयार केला. 1962 इस्वींतू त्यांनी पहिले साक्षीचित्र गेहर बेहता गंगा गुजराती भाषेंतू काढले. त्यांनी अंकुर, निशांत, चरणदास चोर, मंथन, भूमिका, अनुग्रहम, कोंदुरा, जुनून, कलयुग, आरोहण, मंडी, त्रिकाल, अंतर्नाद, सूरज का 7वां घोड़ा, मम्मो, द मेकिंग ऑफ द महात्मा, सरदारी बेगम, समर, हरी भरी, जुबेदा, नेताजी सुभाष चंद्र बोस, द फॉरगॉटन हीरो, चमकी चमेली इत्यादी कलात्मक जनप्रिय सिनेमा निर्देशन केला. त्यांनी हिंदी, मराठी आणि मल्याळम भाषेचे सिनेमा निर्देशन केला. त्यांनी दूरदर्शन वाहिनीचे जनप्रिय धारावाही भारत एक खोज, यात्रा, अमरावती के कथाएं आणि संविधान निर्देशन केला. शबाना आजमी, नासिरुद्दीन शाह, ओमपुरी, स्मिता पाटील, अनंत नाग, अमरीश पुरी, कुलभूषण करबंदा इत्यादी कलाकारांक उजवाडाक हाडलेली ख्याती श्याम बेनगलाक पावता. होमी जे बाबा शिष्यवेतना खाल तांकां न्यूयॉर्काक आणि बोस्टनांतू भुरग्याले दूरदर्शन कार्यागारांतू वांटो घेवचो अवकाश लाभला. त्यांनी पुणेचे फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया हाचे अध्यक्ष जावन आशिल्ले. त्यांनी नॅशनल फिल्म डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनाचो निर्देशक जावन वावर केला. श्याम बेनगलान निर्देशन केलेले सिनेमाक साबार राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार लाभला. तांकां भारत सरकाराचे पद्मश्री पुरस्कार 1977 इस्वींतू आणि पद्मभूषण प्रशस्ती 2007 इस्वींतू लाभल्या. तांकां 2005 इस्वींतू दादासाहेब फाल्के जीवमान साधना पुरस्कार, 2016 इस्वींतू ITM विश्वविद्यानिलय ग्वालियर मध्य प्रदेश आणि कलकत्ता विश्वविद्यानिलया सावन 2012 इस्वींतू गौरव डॉक्टरेट लाभला. तशेंची 2013 इस्वींतू ANR राष्ट्रीय पुरस्कार, BN रेड्डी राष्ट्रीय पुरस्कार फावो जाला. मॉस्को आंतरराष्ट्रीय सिनेमा उत्सवांतू कलयुग सिनेमाक भांगरा पदक लाभला. पद्मभूषण श्याम बेनगल 23 डिसेंबर 2024 इस्वींतू देवाधीन जाल्ले. विश्व कोंकणी केंद्र आणि समस्त कोंकणी समुदायातर्फेन ख्यात निर्देशक श्याम बेनगल हांगेले आठव करता ती नमस्कार.